आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। महिला आरक्षणावरून अंजनी दमानिया यांनी भाजपवरती टीका केली आहे, पाहूयात। सुधारवादी विचारांसाठी हा काळा दिवस आहे। विरोधी पक्षाने बँड वाजवून डान्स केला पाहिजे असं म्हणणारे देवेंद्र फडणवीस त्यांना एक आठवण करून द्यायची की खरं तर हे बिल 2023 मध्ये पास झालं, पण 2024 मध्ये ह्याच भाजपनी महाराष्ट्रात 149 जागांपैकी फक्त 15च महिला उमेदवार का दिले? एवढंच नाही तर मंत्रिमंडळात आत्ताच्या घटकेला फक्त 4च महिला आहेत। तर तुम्ही एक काम करा ना, विस्तार करा मंत्रिमंडळाचा, 13-14 महिला मंत्री आणा, मगच आम्ही मानू की खरंच तुम्हाला नारी शक्तीबद्दल काही वाटतंय। आणि हा जो ड्रामा आहे ना, अगदी तामिळनाडू आणि वेस्ट बेंगॉल इलेक्शनच्या आधीचा, बंद करा। लोकांना कळतं खरं काय आणि खोटं काय।